आज मी बनवले आहेत हे अतिशय सुंदर, चविष्ट आणि कलरफुल गाजराचे पराठे। तुम्हाला ही रेसिपी बनवायची असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा। नाश्त्याचे तेच पदार्थ खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर सध्या थंडीचे दिवस आहे आणि बाजारामधली गुलाबी रंगाची गाजरं आपल्याला नेहमीच भुरळ घालत असतात। तेव्हा तुम्ही हे गाजराचे पराठे नक्की करून बघा। गरमागरम खायला जितके चांगले लागतात तितकेच थंड झाल्यावर सुद्धा लागतात। त्यामुळे तुम्ही हे पराठे टिफिनला देऊ शकता, प्रवासामध्ये देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्याला सुद्धा खाऊ शकता। चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया। नमस्कार मंडळी, मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर। आजची आपली रेसिपी आहे गाजराचे पराठे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। गाजराचे पराठे बनवण्यासाठी इथे मी 2 मोठे गाजर स्वच्छ धुवून साल काढून किसून घेतलेले आहे आणि कोथिंबीरीची एक छोटी जुडी निवडून आणि बारीक चिरून घेतलेली आहे। आता गॅसवर एक कढई ठेवायची। कढईमध्ये तेल न टाकता आपल्याला गाजर 5 ते 7 मिनिटं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून गाजरातलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते कमी होईल। तुम्ही गुलाबी रंगाची किंवा नारंगी रंगाची कोणतीही गाजराचे पराठे बनवण्यासाठी वापरू शकता। आपण तेल वगैरे इथे टाकलेलं नाही आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि हलकासा रंग बदलेपर्यंत हे गाजर आपल्याला परतून घ्यायचं आहे। थंडीच्या दिवसांमध्ये भाज्या अगदी मुबलक प्रमाणात मिळतात, त्याशिवाय आपल्याला व्हरायटीसुद्धा भरपूर मिळते। त्यामुळे हे गाजराचे पराठे तुम्ही नाश्त्याला नक्की बनवू शकता। आपण नेहमीचेच नाश्त्याचे पदार्थ खाऊन कंटाळतो किंवा मग गाजर जर आणले तर गाजराचे पराठे शक्यतो आपण बनवत नाही, पण गाजराचा हलवा आणि या व्यतिरिक्त गाजराचं काय बनवावं हा सुद्धा आपल्याला प्रश्न असतो। त्यामुळे हे पराठे मी तुमच्याशी शेअर करते। आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 7-8 लसणाच्या पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा आणि 4-5 काळी मिरी घेतलेली आहे। याची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे। इकडे आपलं गाजरसुद्धा परतून झालेलं आहे। तुम्ही बघू शकता याच्यातलं पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि याचा रंगसुद्धा बदललेला आहे। आता आपण पुढची तयारी करूया, गाजर थंड होते तोपर्यंत। तर एका ताटामध्ये मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। आता यामध्ये 1 चमचाभर ओवा हातावर असा क्रश करून टाकणार आहे। पराठ्यांमध्ये ओव्याचा वापर हमखास करायचा, कारण पराठे पचायला थोडेसे हेवी असतात, त्यामुळे ओवा पराठे पचवण्याचं काम चांगलं करतो आणि चवसुद्धा चांगली येते। आता यामध्ये आपण एक करून मसाले टाकूया। तर सगळ्यात आधी आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि बाकीचे मसालेसुद्धा टाकून घेऊया। तर इथे मी घेतलेली आहे 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल तिखट। लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती तिखट आवडतं किती नाही त्यानुसार। त्यानंतर अर्धा चमचा घरगुती काळा मसाला टाकलेला आहे, तुम्ही गरम मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता आणि अर्धा छोटा चमचा हळद टाकलेली आहे। आता आपण तयार करून घेतलेली आलं, लसूण आणि काळी मिरीची पेस्ट यामध्ये टाकूया। काळी मिरी टाकल्यामुळे या पराठ्यांना एकदम चांगला स्वाद येतो, त्यामुळे गाजराचे पराठे बनवताना तुम्ही काळी मिरी नक्की वापरा। आता हे सर्व पदार्थ आपण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया। इथं सर्व पदार्थ एकजीव झालेले आहे पिठामध्ये। आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकूया। कोथिंबीरीऐवजी तुम्ही बारीक चिरलेली मेथी किंवा बारीक चिरलेला पालकसुद्धा यामध्ये टाकू शकता। याच्या आपण वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी बनवू शकतो। तर आज मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे। यानंतर टाकूया परतून घेतलेलं गाजर। तर तुम्ही बघू शकता कलर कॉम्बिनेशन किती मस्त दिसतंय। ज्याप्रमाणे आपला तिरंगा झेंडा असतो अगदी त्याप्रमाणे 3 रंगाचं हे कॉम्बिनेशन तयार झालेलं आहे। जेव्हा आपले राष्ट्रीय सण असतात तेव्हा जर तुम्हाला गाजर उपलब्ध झालं तर तुम्ही त्या दिवशीसुद्धा हे पराठे नक्कीच बनवू शकता। गाजर चांगलं थंड झाल्यानंतरच पिठामध्ये मिक्स करायचं।
आता आपण या सगळ्या पदार्थांची मिळून एक कणिक मळून घेऊया, घट्ट अशी. पराठ्यांसाठी कणिक नेहमी घट्ट मळायची. गाजरामध्ये ओलसरपणा असतो, त्याचबरोबर पालेभाज्यांमध्ये सुद्धा ओलसरपणा असतो. यामध्ये आपण कोथिंबीर वापरलेली आहे, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्राचं पाणी वापरण्याची काही आवश्यकता पडत नाही कणिक मळताना. पण तुम्हाला जर वाटलं की कणिक जास्त घट्ट होते तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. तर इथे मला पीठ थोडंसं कमी वाटतंय, बाइंडिंग चांगली येत नाही आहे, तर अजून 2 चमचे गव्हाचं पीठ यामध्ये मी ॲड केलेलं आहे. आता मी पराठ्यांसाठी एकदम घट्ट अशी कणिक मळून घेणार आहे. या अगोदर तुम्हाला मी 2 ते 3 प्रकारचे वेगवेगळे पराठे दाखवलेले आहे. तुम्ही जर अजून त्या रेसिपी बघितल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही चेक करू शकता. ही कणिक हाताला चिकटू नये म्हणून यामध्ये मी 1 चमचा आपलं खाण्याचं तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यामुळे आपले पराठे जे आहेत ते चांगले मऊसूत आणि खुसखुशीतसुद्धा होतात आणि आपल्या हाताला सुद्धा चिकटत नाही. त्यामुळे मी इथे खाण्याचं तेल आपलं वापरलेलं आहे. मी ज्या रेसिपी तुमच्याशी शेअर करते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येतं की नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा. येत नसेल तर साईडला एक घंटीचं बटन तुम्हाला दिसेल, ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा माझ्या नवीन रेसिपी येतात तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझ्या रेसिपी अगदी वेळेवर बघू शकाल. कणिक मळल्यानंतर आपल्याला ती काही भिजत ठेवायची नाही आहे, कारण गाजर आणि कोथिंबीर या दोन्हीमध्ये ओलसरपणा असतो. जास्त वेळ आपण ही कणिक ठेवली तर तिला पाणी सुटू शकतं आणि पराठे आपल्याला लाटता येणार नाही. त्यामुळे हे पराठे लगेचच आपल्याला लाटून घ्यायचे आहे. तुम्हाला जितक्या मोठ्या आकाराचा पराठा बनवायचा तितका पिठाचा गोळा घ्यायचा आणि गव्हाच्या पिठामध्ये घोळून पराठा लाटायला सुरुवात करायची. तर जे पराठे आपण पिठामध्ये भाज्या मिक्स करून मग बनवतो तर ते पराठे लाटताना थोडेसे पातळ लाटायचे, जेणेकरून ते भाजायलाही सोपे जातात आणि खातानासुद्धा अगदी मऊ खुसखुशीत लागतात. आणि जे पराठे आपण गव्हाचं पीठ मळून वेगळं आणि त्यामध्ये सारण म्हणून भाज्या भरतो ते थोडेसे आपण जाडसरसुद्धा लाटू शकतो. तर ही टीप तुम्ही पराठे लाटताना किंवा पराठे करताना लक्षात ठेवा. तर एकदम पातळ, आपल्याला होईल तितका पातळ हा पराठा लाटून घ्यायचा आहे. लाटताना जर चिकटत असेल तर तुम्ही गव्हाच्या पिठाचा वापर करू शकता. आता इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची. पराठ्याची वरची बाजू जोपर्यंत सुकल्यासारखी होत नाही तोपर्यंत पराठा उलटवायचा नाही आणि त्याच्या कडेने तेल किंवा तूपसुद्धा सोडायचं नाही. तर तुम्ही बघू शकता वरची बाजू सुकल्यानंतर पराठा मी उलटून घेतलेला आहे. आता यावर मी साजूक तूप टाकलेलं आहे. तुम्ही तेलाचा वापर करू शकता किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. आता गॅस एकदम कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरच हे पराठे आपल्याला उलटपालट करत भाजून घ्यायचे आहे. उचटणीने थोडं दाबत दाबत पराठे भाजायचे, जेणेकरून ते व्यवस्थित भाजले जातात. कारण कधीकधी काय होतं, पराठे फक्त आपल्याला थोडासा रंग बदललेले दिसतात पण खाताना ते कच्चे लागतात. म्हणून उचटणीने दाबत दाबत हे पराठे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे पराठे भाजण्यासाठी तुम्ही दररोजच्या वापरातला ॲल्युमिनियमचा किंवा लोखंडाचा तवासुद्धा वापरू शकता किंवा मग नॉनस्टिकचा तवा वापरला तरी चालेल. तर इथे आपला पहिला पराठा भाजून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता दिसायला किती मस्त दिसतोय, कलरफुल दिसतोय. एका ताटामध्ये आपण तो सर्व करून घेऊयात आणि दुसरासुद्धा पराठा अशाच पद्धतीने भाजून घेऊया. पराठे भाजताना एक टीप नेहमी लक्षात ठेवा, सुरुवातीला गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची. जोपर्यंत पराठ्याची वरची बाजू सुकत नाही तोपर्यंत तेलसुद्धा टाकायचं नाही आणि पराठा उलटवायचंसुद्धा नाही. त्यानंतर गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि उचटणीने दाबत दाबत कडेला तेल किंवा तूप टाकायचं आणि पराठा आपल्याला भाजत राहायचा आहे. तुम्हाला जर तेल किंवा तूप वापरायचं नसेल पराठे भाजण्यासाठी तर स्किप केलं तरी चालेल, तसेसुद्धा पराठे खायला चांगले लागतात. दुसरासुद्धा पराठा भाजून तयार झालेला आहे. मस्त असा खरपूस झालेला आहे भाजून. काढून घेऊया आपण. तर थंड झाल्यानंतर या पराठ्यांचे तुम्ही अशा पद्धतीने रोल करून टिफिनला देऊ शकता किंवा लगेचसुद्धा खाऊ शकता. तर रोल केल्यानंतर तुम्ही बघू शकता हे पराठे किती मऊ आणि खुसखुशीत झालेले आहेत.
मुलांना जर पराठे असे रोल करून खायला दिले तर ते एकदम खुश होतात आणि गाजर खात नसतील तर अशा पद्धतीने पराठेसुद्धा लहान मुलं अगदी सहज खाऊ शकतील. तर या पराठ्यांबरोबर आज मी घेतलेली आहे खुरसणीची चटणी. तुम्ही हे पराठे शेंगदाण्याच्या चटणीबरोबर, दह्याबरोबर, लोणच्याबरोबर किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबरसुद्धा खाऊ शकता. टोमॅटो सॉसबरोबरसुद्धा हे पराठे खायला चांगले लागतात. तर आय होप मंडळी तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. रेसिपींच्या खाली कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया मला कळवत जा, जेणेकरून मला पुढची रेसिपी बनवण्यासाठी अजून मोटिवेशन मिळतं. आपण परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. आजची रेसिपी तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. थँक्यू. थँक्स फॉर वॉचिंग.